नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप 10 मोबाईल ॲप्लिकेशन जे भारतामध्ये वापरले जातात त्यांची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो बघा, टॉप 10 ॲप्लिकेशनमध्ये कुठले कुठले ॲप्लिकेशन येतात आणि भारतामध्ये ते वापरले जातात ते आपण पाहूया. चला तर मित्रांनो पहिलं ॲप पाहूया. तर मित्रांनो बघा, इथं पहिलं ॲप आहे व्हॉट्सअप मेसेंजर. मित्रांनो व्हॉट्सअप तर सर्वजणच वापरत आहोत आपण, त्यामुळे व्हॉट्सअपचा पहिला नंबर येत आहे. भारतामध्ये व्हॉट्सअप सगळ्यात जास्त वापरले जाते. तर मित्रांनो व्हॉट्सअपचा उपयोग काय आहे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बघा, सिम्पल अँड रीडेबल मेसेज, म्हणजे तुम्ही चॅट मेसेज करू शकता, ग्रुप चॅट करू शकता, तसेच मित्रांनो व्हिडिओ कॉल करू शकता, 1-to-1 व्हिडिओ कॉल आणि ग्रुप व्हिडिओ कॉल पण करू शकता. तर मित्रांनो याचे व्हॉट्सअप वेब ॲप्लिकेशन पण आहे, व्हॉट्सअप डेस्कटॉप ॲप्लिकेशन पण सध्या अवेलेबल आहे. तर मित्रांनो सिक्युरिटी खूप आहे, जर तुम्ही एखादा मेसेज एखाद्या व्यक्तीला पाठवत असाल तर दुसरा कुठला व्यक्ती तो मेसेज वाचू शकत नाही, तर एंड टू एंड इन्क्रिप्शन याला दिलेलं आहे. तसंच मित्रांनो या ॲपमध्ये आपण डॉक्युमेंट शेअर करू शकतो, लोकेशन शेअर करू शकतो, असे भरपूर उपयोग आपण व्हॉट्सअपचे करू शकतो. बघा, व्हॉइस मेसेज पण तुम्ही पाठवू शकता. बघा, व्हॉइस मेसेज पाठवण्यासाठी व्हॉइसच्या बटनवरती क्लिक करून तुम्ही व्हॉइस मेसेज रेकॉर्ड करून चॅटमध्ये तुम्ही तो व्हॉइस मेसेज पण पाठवू शकता. मित्रांनो वर्ल्डमध्ये त्याचे खूप सारे इन्स्टॉलेशन आहे, हा अकाउंट तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये काही वापरताना काही इश्यू येत असेल, स्टेटस कसे चेंज करायचे काय, तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता, तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हॉट्सअपचा पहिला नंबर येतो. 2 नंबरला आहे यूट्यूब. मित्रांनो यूट्यूब बरेच लोक आपल्या भारतामध्ये वापरत आहे, तर त्यामुळे यूट्यूबचाही दुसरा नंबर येतो. तर यूट्यूब वापरणारे लोक खूप आहे. तर यूट्यूबचा उपयोग कशासाठी होतो? बघा, व्हिडिओ अपलोड, तुम्ही एखादा व्हिडिओ क्रिएट करून तो व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करू शकता. तसेच यूट्यूबमध्ये तुम्ही प्लेलिस्ट क्रिएट करू शकता, म्हणजे तुम्ही जर एकापेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केले असेल आणि त्यासाठी तुम्हाला प्लेलिस्ट क्रिएट करायची असेल तर तुम्ही प्लेलिस्ट तिथे क्रिएट करू शकता. बघा, प्लेलिस्टचा ऑप्शन आहे. कस्टम थंबनेल तुम्ही येथे टाकू शकता, म्हणजे तुमचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला अट्रॅक्टिव्ह थंबनेल तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमचे जे युजर आहेत ते तुमच्या व्हिडिओवरती येऊन व्हिडिओ पाहू शकतात, त्यामुळे तुमचा व्ह्युअर काउंट वाढू शकतो. तर मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग पण करू शकता, म्हणजे लाईव्ह व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता. शॉर्ट व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ आता नवीन इंट्रोड्यूस केलेले आहे हे शॉर्ट व्हिडिओ. जसे तुम्ही पूर्वी छोटे छोटे ॲपवरती छोटे छोटे व्हिडिओ पाहत होता, तशाप्रमाणे हा शॉर्ट व्हिडिओचा एक ऑप्शन आहे. येथेही तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तयार करून यूट्यूबवरती अपलोड करू शकता. तर मित्रांनो जगभरात याचा पण इन्स्टॉलेशन काउंट खूप आहे, त्यामुळे या ॲपचा इंडियामध्ये दुसरा नंबर येतो. गुगल, मित्रांनो गुगल हे सर्चसाठी वापरले जाते आणि याचा ऑनलाईन सर्चिंगसाठी आपण वापर करतो. कुठलीही वेबसाईट सर्च करायची असेल तर आपण गुगलवरती जाऊन सर्च करतो. तर मित्रांनो पुढील ॲप आहे फेसबुक. फेसबुक कुणाला माहीत नाही, फेसबुक तर सर्वांनाच माहीत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फेसबुकचा 4th नंबर येतो. तर टॉप 10 फेसबुक इन्क्लूड आहे. तर फेसबुकमध्ये कुठले कुठले फीचर्स, बघा, न्यूज फीड, जिथे आपण पाहतो की कोणी फोटो टाकला, कोणी कमेंट टाकली, कोणी काही स्टेटस वगैरे ठेवला असेल तर त्यामध्ये न्यूज फीडमध्ये आपण पाहू शकतो. फ्रेंड्समध्ये आपण नवीन नवीन फ्रेंड ॲड करू शकतो आणि फ्रेंड्स काय करतात, एक त्यांचं काय स्टेटस आहे ते आपण पाहू शकतो. ऑल आहे, तिथे तुम्ही आपल्या वॉलवरती काहीही स्टेटस ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. टाईमलाईन आहे, पुन्हा लाईक अँड रिॲक्शन, जिथे आपण लाईक करतो तिथे वेगवेगळ्या रिॲक्शन पण असतात, त्या रिॲक्शनचा पण वापर करून आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो. पुन्हा कमेंट्स आहे, एखाद्याने एखादी पोस्ट फोटो टाकला, पोस्ट टाकली तर त्यावरती आपण सहजरित्या कमेंट देऊ शकतो. मेसेज अँड इनबॉक्स, मित्रांनो जर तुम्ही एखादी पोस्ट केली तर काही व्यक्ती तुम्हाला मेसेज करतात इनबॉक्समध्ये, तेथे जाऊनही तुम्ही त्याचा ते पाहू शकता. नोटिफिकेशन येतात, आपल्या वेगवेगळ्या नोटिफिकेशन येतात, कोणी एखाद्याने आपल्याला टॅग केलं किंवा काय असेल, तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन या फेसबुकमध्ये मिळून जातात. तर मित्रांनो फेसबुकबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला तर माहितीच आहे, जरी काय अडचण असेल तर कमेंट करा, आपण ते रिझॉल्व्ह करू. तर मित्रांनो पुढील ॲप्लिकेशन आहे गुगल क्रोम, फास्ट अँड सिक्युअर. बघा मित्रांनो गुगल क्रोम हे प्रत्येक व्यक्ती वापरतोच, त्यामुळे गुगल क्रोम ही टॉप 10 येते. गुगल क्रोम शक्यतो आपण सर्च करण्यासाठी वापरतो. बघा इथे आपण वेगवेगळ्या वेबसाईट सर्च करतो आणि वेबसाईटची माहिती घेतो, तर अशा प्रकारे गुगल क्रोमचा वापर केला जातो. तर मित्रांनो पुढील ॲप आहे ट्रूकॉलर. ट्रूकॉलर हे ॲप आपण बघा
एखाद्या व्यक्तीने नवीन व्यक्तीने जर तुम्हाला कॉल केला तर तो कोण आहे हे पाहण्यासाठी ट्रू कॉलर या ॲपचा उपयोग होतो. यामध्ये तुम्हाला त्या व्यक्तीचा कॉलर आय डी दिसतो, म्हणजे जर त्या व्यक्तीला नाव दिलेले असेल एखाद्या व्यक्तीने ऑलरेडी तर ते नाव तुम्हाला दिसून येते. स्पॅम ब्लॉकिंग, जर एखादी व्यक्ती तुम्हाला कंटिन्यू कॉल करत असेल आणि तुम्हाला तो कॉल नको असेल तर तुम्ही त्याला ब्लॉक करू शकता. तसेच मित्रांनो मेसेजिंग पण आहे या ॲपमध्ये, तुम्ही मेसेजिंग करू शकता. स्मार्ट SMS आहे. बघा अशा प्रकारे वेगवेगळे इंटेलिजंट डायलर पण आहे, कॉल रेकॉर्डिंग करू शकता, डार्क थीम, अशा प्रकारे ट्रू कॉलरचा उपयोग केला जाऊ शकतो. तर तुम्ही हे ट्रू कॉलर ॲप वापरू शकता. अशा प्रकारे याचे खूप सारे इन्स्टॉलेशन असल्यामुळे हे ॲप टॉप 10 येते. चला तर पुढील ॲप आहे इंस्टाग्राम. इंस्टाग्राम तर कुणाला माहीत नाही, सर्वांनाच माहिती आहे. इंस्टाग्राम यूज करणारे भारतात खूप लोक आहेत, त्यामुळे टॉप 10 इंस्टाग्रामचाही नंबर येतो. बघा या इंस्टाग्रामचे फीचर आहेच रील्स. बरेच लोक रील्स तयार करून इंस्टाग्रामवरती अपलोड करतात. स्टोरी सर्वांना माहिती आहे. मेसेंजर, इंस्टाग्राम मेसेंजर आपण चॅट करण्यासाठी वापरू शकतो. व्हिडिओ पण तुम्ही इंस्टाग्रामवरती अपलोड करू शकता. शॉपिंग, आता बरेच लोक शॉपिंगच्या तेथे लिंक देतात, त्या लिंकवरून आपण शॉपिंग करू शकतो. इंस्टाग्राम शॉपिंगसाठी पण वापरले जाते. सर्च अँड एक्सप्लोअर, इंस्टाग्रामवरती तुम्ही सर्च करू शकता आणि एक्सप्लोअर पण करू शकता. एखादी गोष्ट तुम्हाला सर्च करायची असेल तर तुम्ही इंस्टाग्रामचा वापर करू शकता. मित्रांनो यामधील महत्त्वाचे फीचर म्हणजे लाईव्ह व्हिडिओ. तुम्ही लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून इंस्टाग्रामवरती असलेल्या फ्रेंड्सशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारे बरेच लोक इंस्टाग्राम भारतामध्ये वापरत आहेत, त्यामुळे इंस्टाग्रामचाही टॉप 10 नंबर येतो. त्यानंतर आहे जीमेल. मित्रांनो जीमेल हे एखाद्या जॉबला अप्लिकेशन करायचे असेल किंवा एखादे कोटेशन पाठवायचे असेल, इन्व्हॉइस द्यायचं असेल, अशासाठी तुम्ही जीमेल वापरू शकता. बघा जीमेल भारतामध्ये बरेच लोक वापरतात, भारतामध्ये आणि भारताबाहेरही. तरी भारतामध्ये वापरणाऱ्या लोकांचा अकाउंट जास्त असल्यामुळे हे टॉप 10 ॲप्लिकेशन येते. बघा ईमेलचा उपयोग काय कशासाठी होतो. ईमेल यूज चॅट अँड मीट. बघा ईमेलवरून तुम्ही चॅट करू शकता. तसेच मीट नावाचं एक त्यांचं एक फ्युचर आहे जीमेलमध्ये, तिथे तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता. शेअर विथ अदर गुगल प्रोडक्ट, दुसऱ्या गुगल प्रोडक्ट बरोबर हे शेअर केलेलं आहे. ऑटोमॅटिक, यामध्ये नवीन फीचर येत आहे. ऑटोमॅटिक रिप्लाय, स्मार्ट कंपोज करू शकता एखाद्या मेसेजला. फाइंड मॅनेज युअर ट्रिप इन जीमेल. आणि तुम्ही रिमाइंडर ऍड करू शकता. कॅलेंडर आहे याच्यामध्ये, कॅलेंडरमध्ये मीटिंगचेही सेटिंग करू ठेवू शकता. असा वेगवेगळा उपयोग आहे जीमेलचा, त्यामुळे जीमेल हे टॉप 10 येते आणि भरपूर लोक याला वापरतात. तर मित्रांनो गुगल फोटोज हे एक ॲप्लिकेशन आहे, यामध्ये तुम्ही तुमचे फोटोज गुगलवरती अपलोड करून ठेवू शकता आणि ते तुम्ही तुमच्या जीमेल अकाउंटनी कुठेही ॲक्सेस करू शकता, म्हणजे कुठेही पाहू शकता. तर मित्रांनो गुगल फोटो इंडियामध्ये खूप लोक वापरतात आणि आपले फोटो गुगल फोटोजवरती सिक्युअर करून ठेवतात आणि आपल्याला पाहिजे त्याचे ते आपण पाहू शकतो. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही ॲटोमॅटिक बॅकअपचा बी ऑप्शन असतो इथे. अनलिमिटेड स्टोरेज आहे. आणि त्यानंतर ऑलवेज अवेलेबल, म्हणजे तुम्हाला पाहिजे तिथे अवेलेबल असते. ऑफलाईन पण याच्यामध्ये ऑप्शन आहे. जर तुम्ही एखाद्या मोबाईलमध्ये ऑलरेडी पासून ते गुगल फोटो हे ॲप्लिकेशन घेतलेलं असेल तर तुम्ही ऑफलाईन पण पाहू शकता. मॅनेज फोन स्टोरेज, जर तुमच्या मोबाईलमध्ये जास्त फोटो होत असेल तर तुम्ही गुगल फोटोवरती ते फोटो सेंड केले तर तुमच्या मोबाईलमधली मेमरी वाचली जाते. अशा प्रकारे गुगल फोटोचा वापर केला जातो, त्यामुळे गुगल फोटो इंडियामध्ये भरपूर लोक वापरतात आणि हे टॉप 10 येते. तर मित्रांनो शेवटचे आणि महत्त्वाचे ॲप्लिकेशन आहे फोनपे. तर मित्रांनो फोनपे ही ॲप्लिकेशन भरपूर लोकांनी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे हे ॲप्लिकेशन टॉप 10 येते. तर मित्रांनो बघा यामध्ये आपण काय काय करू शकतो. फोनपेमध्ये आपण मनी ट्रान्सफर करू शकतो, UPI पेमेंट करू शकतो, बँकमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकतो, रिचार्ज, मोबाईल, DTH, भरपूर सारे बिल पेमेंट, बाय अँड रिन्यू इन्शुरन्स पॉलिसी पण आपण याच्यातून घेऊ शकतो, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नवीन फीचर आहे याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता म्युच्युअल फंड आणि इन्व्हेस्टमेंट कशी केली जाते. मेक ऑनलाईन पेमेंट्स, ऑनलाईन पेमेंट्स कसे करायचे तो पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. मेक ऑफलाईन पेमेंट हे हाही ऑप्शन आपण नवीन सेपरेट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाय फोनपे गिफ्ट कार्ड, तुम्ही एखादे गिफ्ट कार्ड बाय करून आपल्या मित्राला मैत्रिणीला पाठवू शकता. मॅनेज युअर रिफंड्स, जर तुम्हाला कुठल्या एखादा
वस्तू घेतली आणि रिफंड येणार असेल तर तुम्ही ते मॅनेज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हे टॉप 10 ऍप्लिकेशन आहे. टॉप 10 ऍप्लिकेशन जे भारतामध्ये यूज केले जातात मोबाईल ऍप्लिकेशन, त्याची ही माहिती. मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या पुरते एवढे. जय हिंद, जय महाराष्ट्र.